गडकोट हे महाराष्ट्राचं अनमोल वैभव आहे. अशी अनेक रत्न आपल्या भूमीमध्ये आहेत, ज्यांचा आपल्याला नेहमीच अभिमान वाटत आलाय. त्यांचा गौरवशाली इतिहास नेहमीच स्फूर्ती देणारा. स्वराज्याची राजधानी म्हणून निवड करण्याच्या यादीत ज्या गडाचा समावेश होता, त्या गडावर आज आपण चाललो आहोत. या पावसाळी रेंजमधला शेवटचा किल्ला, रायगड जिल्ह्यातला भोरबगड, भोराईचा किल्ला अर्थात सुधागड. धोंडसे गावातून जो रस्ता गडावर जातो, तिथून जायचं ठरलं. गावाकडे पोहोचण्याच्या वाटेवरच पावसाळी ढग जमून आले होते. वातावरण असंच आल्हाददायक असणार याची खात्री पटली. धोंडसे गावात हळूहळू सकाळची लगबग सुरू होत होती. सगळे आपापली कामं करण्यात गुंतलेले. छोटीशी मैत्री करायला गेलो, पण यश काही मिळालं नाही. अगत्यशील घराचा निरोप घेतला आणि किल्ल्याकडे जाणारा रस्ता धरला. धोंडसे गावामध्ये मी आलोय आणि पाठीमागे भोराईचा किल्ला म्हणजे सुधागड दिसतोय. मृगगड, सरसगड तसं बघायला गेलं तर आटोपशीर असंच म्हणायला हवेत. सुधागड विस्तीर्ण पसरलाय. प्राचीन किल्ल्यांमध्ये त्याचा समावेश होतो. मी जो रस्ता निवडलाय, या रस्त्याने किल्ल्यावर पोहोचायला वेळ लागतो, पण वाट हिरवाईची आहे. नदीच्या काठाने चालताना तिचा खळखळाट कानाला सुखावत होता. योग्य जागी तिला पार करायचंय आणि गडाचा रस्ता धरायचा. इथे पात्रातल्या दगडावर दिशादर्शक खूण दिसली. तशी किल्ल्याकडे जाणारी वाट मळलेली आहे. दाट झाडीतून जाताना असंख्य प्रकारच्या वृक्षराजी इथे आहेत. पावसाळ्यात वाहणाऱ्या ओहोळांचा आवाज ऐकत ऐकत असं जंगलातून जाण्याचा अनुभव म्हणजे सुख. नदीच्या वाहत्या शुभ्र पाण्यात थोडा वेळ रमलोच. थंडगार पाण्याच्या स्पर्शाने छान वाटलं. नदी क्रॉस करून चढायला सुरुवात केली. इथेच दमछाक झाली. अजून बराच चढ चढायचा. सुधागडाचा चढ एका दमात चढण्यासारखा खडा नसला तरी तो जाणवत राहतो आणि त्यावरूनच किल्ल्याचा आवाकाही समजतो. वाटेत वीरांच्या स्मृतिशिळा आहेत. या किल्ल्यावर घडून गेलेल्या इतिहासाच्या साक्षीदार. सुधागडाच्या पायथ्याचं जंगल खूप घनदाट आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आढळतात. त्यामुळे वन्यजीवांचा वावर पण इथे मोठ्या प्रमाणात असणार. या घनदाट झाडीमध्ये अनेक औषधी वृक्ष आणि वनस्पती आहेत. सुधागड आणि त्या भोवतीच्या परिसराला काही वर्षांपूर्वी वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केलं गेलंय. दाट झाडीच्या मार्गावरून जात असतानाच हनुमानाची दगडी मूर्ती एका झाडाच्या खोडामध्ये स्थापन केलेली दिसली. नेहमीच्या रूपापेक्षा हनुमंताचं हे रूप वेगळं वाटलं. आशीर्वाद घेतला आणि पुढे निघालो. आतापर्यंतचा रस्ता खडकाळ होता. आता मात्र बांधून काढलेल्या मोठ्या पायऱ्या लागल्या. त्यामुळे चढण्याचा वेग आपोआपच वाढला. तिथे कातळामध्ये एक पाण्याचे टाकं खोदलेलं आहे आणि बाजूलाच तानाजीची मूर्ती सुद्धा आहे. या टाक्याला तानाजी टाकं असंही म्हणतात. मूर्तीचं कोरीव काम पूर्वीच असेल. तिच्यावरचं रंगकाम अलीकडचं. किल्ल्याची चढण दमछाक करणारी होती. अजून बराच पल्ला गाठायचा आहे. त्यात पुन्हा हा खडकाळ रस्ता आणखी कसोटी बघणारा. याच भागात ठाणाळे लेणी आहेत, ज्या 2200 वर्षांपूर्वीपासून अस्तित्वात आहेत. त्यामुळे हा किल्लाही तेव्हापासूनच असावा असं सांगितलं जातं. किल्ला इतका प्राचीन असल्यामुळे यावर अनेक राजसत्ता येऊन गेल्या असाव्यात असा एक अंदाज. त्यांच्यातल्या काहींच्या खुणा आजही मागे सुटल्या आहेत. काही हरवून गेल्या. डोंगराच्या नाळेपर्यंत आलोय आणि पडकी तटबंदी लागली. किल्ल्याचा विस्तार मोठा असल्याने त्याच्यावरचं बांधकाम सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. काळाच्या ओघात बरीच पडझड झालेली या मार्गावरही आढळून आली. इथे अजून एक पाण्याचं टाकं दिसलं. त्याची बांधणी किल्ल्यावरच्या इतर टाक्यांपेक्षा वेगळी वाटली. थोडी पुरातन. दगडातून वाट काढत इथपर्यंत येताना बराच दमलो होतो.
थोडं थांबायचं ठरवलं. पावसाळ्यात हे असे तात्पुरते नैसर्गिक झरे ट्रेकर्ससाठी अमृत ठरतात. वाटेत पडझड झालेलं आणखी एक बांधकाम लागलं. असं बघितलं की वाईट वाटतं. इतिहासाच्या खुणा अशा ढासळलेल्या अवस्थेत बघणं त्रासदायक आहे. ही वास्तू नेमकी काय बरं असेल या विचाराने मी पुढे निघालो. सुधागडाच्या महादरवाजापर्यंत आलोय. हा दरवाजा या भक्कम मोठ्या बुरुजामध्ये लपवलेला आहे. किल्ल्याचं प्रवेशद्वार त्याच्या भव्यतेची नेमकी कल्पना देतं. इतकं सुंदर बांधकाम बघून थक्क व्हायला झालं. सुधागडाचा महादरवाजा हा गोमुखी बांधणीचा आहे आणि हा बघताना रायगडाच्या महाद्वाराची आठवण होते. दरवाजावर पुष्प, शरभ, बंदुकीसाठी जंग्या आणि सुबक नक्षीकाम केलेलं आहे. मराठेशाहीतल्या किल्ल्यांचे दरवाजे हे स्थापत्य आणि सुरक्षा यांचं उत्तम उदाहरण आहे. किल्ल्यात सहज प्रवेश करता येऊ नये, शत्रूला तो सहज सापडू नये म्हणून त्याला बुरुजांचं भक्कम संरक्षण असेल. तरी त्याचं सौंदर्यही तितकंच जपलं जाईल हे त्यांच्यावरच्या अशा सुंदर कोरीव कामातून कळून येतं. आजही हा दरवाजा भक्कम पाय रोवून उभा आहे. किल्ल्यात प्रवेश केला. ज्या गडाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालाय त्या गडावर आपण आलोय या जाणीवेने रोमांच उभे राहिले. एक वेगळीच ऊर्जा जाणवली. किल्ल्यात सुद्धा बरीच झाडी आहे. या रस्त्याने भोराई देवीच्या मंदिरात आलो. याच देवीच्या नावावरून किल्ल्याला भोराईचा किल्ला म्हणतात. महाराजांनी त्याचं नाव बदलून सुधागड केलं. भोराई देवीची स्थापना भृगु ऋषींनी केली. या गडावर त्यांचं वास्तव्य होतं अशा काही आख्यायिका आहेत. मंदिराचा परिसर मोठा आहे. देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो. समोरच हत्तीमाळ दिसली. हत्तीच्या पाठीवर तोललेली दीपमाळ हे सगळं एकसंध दगडात कोरून काढलंय. या परिसरात अनेक सतीशिळा विरगळी ठेवल्या आहेत. काही समाध्या आहेत. त्यावरचं कोरीव कामही लक्षणीय आहे. स्मृती जपण्याचं किती सुंदर माध्यम. सुधागडाच्या माथ्यावरून सरसगड दिसतोय. सरसगडाला पगडीचा किल्ला का म्हणतात ते असं लांबून बघितल्यावर आणखीनच छान कळतं. माथ्यावर उभं राहून मनसोक्त फोटो काढले. सगळा परिसर हिरवागार असताना हे एकच निष्पर्ण झाड, विरोधाभासातही तितकंच सौंदर्य. वाहते ढग टिपताना त्यांचा गारवाही जाणवत होता. गडाच्या माथ्यावरचा पाण्याचा तलाव आणि त्याच्या पाठीमागे वाड्याचे अवशेष दिसतात. पठार मोठं, तसंच जमीन सपाट असल्याने या गडावर खूप वास्तू होत्या. वाड्याबरोबरच धान्य कोठारे, इतर कोठारे सुद्धा होती. त्यातल्या काहींचे आता फक्त अवशेष राहिले आहेत. या अवशेषांवरूनही आपण त्यांच्या भक्कम बांधणीचा अंदाज लावू शकतो. नीटच बांधणीचा दगडी रस्ता सरकार वाड्याकडे घेऊन जातो. त्याआधी जवळच भोरेश्वराचं देऊळ लागतं. या शिवमंदिरात इतर देवदेवतांच्याही काही मूर्ती आहेत. आपण आलो आहोत तो आहे सरकार वाडा. त्याची बांधणी 1705 मध्ये करण्यात आली होती आणि या भक्कम वाड्याची आता अर्धी बाजू शिल्लक आहे. सरकार वाडा म्हणजेच पंत सचिवांचा वाडा. आत गेलो आणि एकेकाळी त्या वाड्याने किती वैभव अनुभवलं असेल हे जाणवलं. वाडा चौसोपी आहे.
आता तिथे ट्रेकर्सच्या राहण्याची सोय होते. पाण्याची दगडी टाकी, पाटा वरवंटा, त्या काळच्या वस्तू छान जपल्या आहेत. ह्या गडाची सबनिशी सुद्धा नारो मुकुंदांकडेच होती. गडाचा विस्तार लक्षात घेता त्याच्या देखभालीसाठी महाराजांनी 5,000 होऊन मंजूर केले होते आणि किल्ला लढाऊ बनवला. पुढे नारो मुकुंदांच्या वंशजांकडे किल्ल्याची जबाबदारी आली आणि किल्ला भोर संस्थानाचा मानबिंदू बनला. किल्ल्यावर पाण्याचा मुबलक साठा असावा या हेतूने पाण्याचं टाकं मोठ्या संख्येने खोदली जायची. नैसर्गिक घडामोडी, तोफांचा मारा अशा वेगवेगळ्या कारणांनी त्यातली काही नष्ट जरी झाली तरी गडावर पाणी असलं पाहिजे हा त्या मागचा उद्देश. हा गडही त्याला अपवाद नाही. ह्या गडावर काही चोरवाट आहेत हे ऐकून होतं. वरवर नजर फिरवली तर कळणार सुद्धा नाही इतक्या खुबीने त्यांची रचना केली आहे. चोरवाट असल्याने ती अरुंद असणारच. त्यात तितकाच अंधार सुद्धा होता. गडावर काही प्रसंग आला तर निसटून जाण्यासाठी केलेला हा छुपा मार्ग. एका वेळी एकच व्यक्ती जाऊ शकेल. रणनीतीमध्ये किल्ल्याची बांधणी करताना किती गोष्टींचा बारकाईने विचार केला जातो. फक्त विचारच नाही तर प्रत्यक्ष तो तसा बांधणाऱ्या कारागिरांना सुद्धा मनापासून मुजरा करावा. त्यांचं योगदानही तितकंच महत्वाचं. धुकं कमी झालंय आणि तैल बैलाच्या कातळ भिंती दिसायला लागल्यात. तैल बैला सह्याद्रीच्या घडणीतला आणखी एक नैसर्गिक चमत्कार. सुधागडचं टकमकटोक रायगडासारखं आहे. इथे आपल्याला आवाजाचा प्रतिध्वनी दरीत ऐकू येतो, म्हणून त्याला बोलकेकडे असंही खूप इंटरेस्टिंग नाव आहे. छत्रपतींनी हा किल्ला मराठेशाहीत आणला आणि खऱ्या अर्थाने त्याचा इतिहास समृद्ध झाला. त्यानंतर पुन्हा किल्ला मोगलांकडे गेला आणि मग पुन्हा मराठेशाहीत आला. या काळात खूप मोठा पराक्रम या किल्ल्याने बघितला. अनेक वीरांनी आपलं रक्त या किल्ल्याच्या स्वराज्यात येण्यासाठी सांडलंय. त्यांच्या स्मृती किल्ल्यावर जपल्या आहेत. इतिहासात रमून गेलेलं मन पावसाळी हवेमुळे भानावर आलं. थंडगार वारा वाहू लागला आणि लक्षात आलं लवकरच पाऊस बरसणार आहे. अंधार व्हायच्या आत निघायला हवं. सवाष्णी घाट आणि जवळपासच्या भागाचा पहारेकरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुधागडाचं विस्तीर्ण पठार नजरेत सामावून घेतलं आणि उतरायच्या वाटेवर लागलो. येताना धोंडसे गावातून येणारी वाट निवडली होती. आता उतरताना पाच्छापूर वाटेने जायचं नक्की केलं. बरेच जण इथून किल्ला चढतात कारण तुलनेने कमी वेळ लागतो. ही वाट सुद्धा तितकीच मस्त आहे. जाताना वाटेत चिलखती बुरुज लागतो. नावातच त्याचं वैशिष्ट्य दडलंय. बुरुजाला संरक्षणाचं आणखी एक आवरण. इथल्या बुरुजाला उपबुरुज आहे. त्यावर जाण्यासाठी सुद्धा एक चोरवाट आहे. पाच्छापूर वरून येणारा रस्ता आज चांगल्या स्थितीत नाही आणि या मार्गाची पडझड झाल्याने शिड्या लावल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराज आणि अकबर यांची भेट गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाच्छापूर गावामध्ये झाली होती. संभाजी महाराजांनी या जवळच असलेल्या परळी गावात अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस आणि हिरोजी फर्जंद यांना हत्तीच्या पायी दिले होते. पाच्छापूर मार्गे उतरताना एक मोठी शिडी लावलेली आहे. किल्ला चढताना पुरती दमछाक झाली होती. मूळ वाट झिजल्याने ज्या शिड्या बसवल्या आहेत त्याने उतरताना अजिबात कष्ट जाणवले नाहीत. एके ठिकाणी किल्ल्याच्या कातळात खोदलेल्या जुन्या पायऱ्या शिडी मागून दिसल्या. उतरत असतानाच गाव जवळ आल्याची जाणीव झाली. 2200 वर्षांपूर्वीपासूनचा इतिहास जसं जसं खाली यावं तसा तसा मागे ठेवून वर्तमानात यायचं.
हा काळाचा ट्रॅव्हल भन्नाट आहे. भविष्य इतिहास निर्माण करतो असं म्हणतात. या मुलांना मुक्त बागडताना बघून मस्त वाटलं आणि हा रेंज ट्रेक एकदम रिफ्रेशिंग पॉइंटवर संपला. पुन्हा भेटू नव्या ट्रेकवर. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.